देख रहे हैं अब तक कारण त्या शेरच्या कारभारामध्ये कोणी त्याच्यातनं चहा सुद्धा पिलेला नाही आणि एक नया पैसा सुद्धा इकडे तिकडे नाही. आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे आणि मी कायदेशीर नोटीस पण पाठवलेली आहे. त्याला शून्य दाखवणार आहे मी. आणि म्हणून असली ही घोटाळी आव्हान आहे. इंजेक्शन देऊ करायचं नेत्यांची मागणी आहे का? काय हरकत नाही. तुमच्या सगळ्यांची परवानगी आहे का? हात वर करून सांगा. तुम्ही परवानगी घेता इंजेक्शन द्यावं. आजचा दिवस लिहून ठेवा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मालेगावच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने अरे थांबा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मालेगाव तालुक्याच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या ज्या दोन भ्रष्टाचारी संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना वेट बिगार केलं जात आहे. ज्या संस्थेच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो ज्या संस्थेच्या माध्यमातून राजकारणाचा अड्डा केला गेलेला आहे ज्या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ध्यान नावाचं पवित्र कार्य केलं पाहिजे ते कार्य न करता भ्रष्टाचार आणि राजकारणाचा अड्डा केलेला आहे. या दोन्ही संस्था मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या मालकीच्या केल्याशिवाय स्वच्छ बसणार नाही. मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने मी आजपर्यंत या गोष्टीकडे लक्ष देत नव्हतो परंतु काही बगल बच्चे आहेत त्या बगल बच्च्यांची औकात नाही. ते काय बोलतात तो मोदी काय कसा तो राहुल गांधी काय कसा तो उद्धव ठाकरे काय कसा तो एकनाथ शिंदे त्याला बोलता येत नाही. देवेंद्र फडणवीस असा आहे. दादा भुसेचा बाप शिवसैनिकांचा बाप आणि मी आता ठरवलेला आहे की ज्या गेडा पडूंना त्यांची जागा दाखवून देऊ शकणार नाही. मी आजपर्यंत दुर्लक्ष
मी बोललो पदे एकदा पद झाला उलट पद लागायच्या नंतर जास्ती जबाबदारीने वागलं पाहिजे. आणि बोलो फक्त तुम्ही काय दिवस सांभाळ घ्या माझं हजारो कोटींचे ट्रान्झॅक्शन आहे, हजारो कर्मचारी आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना भेटी सरलं जात आहे, त्यांचा भेट निगार केला जात आहे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला जातो. जे पवित्र ज्ञानदानाचं काम आहे, मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या शाळा आपल्या तालुक्यामध्ये आहे, चिंचवडला आहे, आगारला आहे, जळगावला आहे, सोयगावला आहे, गावडीला आयडिया आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, त्या शाळा तुम्ही बघून या. आणि या संस्थेच्या आपल्या तालुक्यातल्या शाळा या शाळेमध्ये तर ज्ञानदानाचं चांगलं काम झालं असत, या कर्मचाऱ्यांना तर राजकारणाच्या याच्यात गुंतवलं असत. आज आपल्या तालुक्याचे हजारो नेप ओळखले गेले असते. नव्या पिढीला माहित नाही या संस्था उभ्या करताना कोणत्या कोणत्या कुटुंबाला दिलेलं आहे, यांचं कुटुंब नंतर घेऊन नातवा होऊन बसलेला आहे. या संदर्भामध्ये मी नंतर स्वतंत्र काम घ्यायची सभा लावणार आहे. ज्या पक्षाला यायचं असेल त्या पक्षाला पण घेऊन देणार आहे. आणि या दोन्ही संस्था यांचं सभासदत्व मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक कुटुंबाची मालकी तिला असली पाहिजे. जसं मराठा विद्या प्रसारक संस्थेची निवडणूक होते, जर 5 वर्षांनी निवडणूक होते, सभासदांना जे वाटते त्या सभासदांच्या माध्यमातून प्रतिनिधी निवडून देतात आणि ते प्रतिनिधी कामात लावतात. आज मराठा विद्या प्रसारक संस्था फक्त नाशिक जिल्ह्यापुरती मर्यादित आहे, तरी महाराष्ट्रातली 2 क्रमांकाची संस्था आहे. किती लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि आमच्या शाळेची अवस्था जाऊन बघा, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा नाही. हे हरामी सरकारने दिलेला खिचडी सुद्धा यांना पुरत नाही. आदिवासी दलित विद्यार्थ्यांच्यासाठी दिलेला निधी, त्यांच्यासाठी दिलेलं अन्नधान्य या हरामींना पुरत नाही. गोर गरिबांच्या विद्यार्थ्यांच्या तांदूळवर तर दोन्ही खाणारी ही आव्हान आहे. आणि म्हणून मी त्याला ठरवलेला एखादं 2 काम कमी अधिक होईल कदाचित, दादा भोसे राजकारणात राहील किंवा न राहील, परंतु या दोन्ही संस्था मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या मागणीचे त्यांच्यासाठी जे काही भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो कायद्याचा अधिकार दिलेला आहे, घटनेच्या माध्यमातून जो अधिकार दिलेला आहे, जे नियम आहेत, जे कायदे आहेत, त्यांचा वेळोवेळी आपण वापर करणार आहोत. काही शाळा भाड्याच्या जागेत, आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आव्हान आहे, त्याची सभा स्वतंत्र घेणार आहे, त्याच्यात मी सविस्तर मांडणार आहे, परंतु पक्षाची एक परवानगी घ्यायची म्हणून आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुमची परवानगी मागतो आहे. आणि तुम्ही एकदा परवानगी मिळली मी थोडा भाव द्यायला पडतो. बोलले मी योग्य सर.
ठीक आहे. मी 178 कोटीचा घोटाळा करण्याचा जो आरोप होता त्याला सर्व मीडियाच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मी आमंत्रण देतो. 16 सप्टेंबरला इथे बाबा कोणते 178 कोटी आहेत, 100 एवढं तरी डोकं चालायला पाहिजे. 178 कोटी राहिले असते तर तो कारखाना पालघर तालुक्याच्या मालकीचा राहिला असता. तो कारखाना 27.5 कोटीला गेला. त्याच्यासाठी धडपड होती की तो कारखाना मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या मालकीचा झाला पाहिजे. पण या भुग्यांनी त्या काळात अफवा पसरवली. नाही 1100 रुपयाला खाली जातील असं होईल तसं होईल. मी बोलायचो का आमचा रिक्षा चालक का असेना तो पण मालक झाला पाहिजे. एक साधा मजूर का असेना तो पण कारखान्याचा मालक झाला पाहिजे. म्हणून 1100 रुपये ठेवले होते.